दहावी नंतर पुढे काय? सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम 11वी आणि 12वी साठी प्रवेश सुरू। आता शिक्षणाबरोबरच मुलामुलींसाठी निवासी सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाची सोय। संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली। मोबाईल 9403 69 55 00 आणि 85 52 86 89 89। ड्रीमवर्ल्ड वॉटर पार्क ही जमीन कोल्हापूर महानगरपालिकेची मालकीची जमीन आहे। त्याचं क्षेत्र 1.85 आहे, म्हणजे जवळजवळ 4.5 एकर आहे। या 4.5 एकरामध्ये हे सतेज उर्फ बंटी पाटील यांना कोल्हापूर महानगरपालिकेनं भाड्यानं दिलं होतं। भाड्यानं दिलेलं असताना ते त्यांच्या ताब्यात असताना त्यांनी त्यातील 15 गुंठ जागा हसन मुश्रीफांचे चिरंजीव साजिद मुश्रीफ यांना त्यांनी त्यातली तोडून जागा दिलेली आहे। 15 गुंठ त्याचं क्षेत्र आहे, 15 गुंठ्याच्या वरती थोडंफार क्षेत्र आहे, परंतु हे देत असताना त्यांनी आपल्या राजकीय पदाचा वापर करून अधिकाऱ्यांच्यावरती दबाव आणून हे सर्व प्रकरण केलेलं आहे। या प्रकरणामध्ये कमीत कमी आजची बाजारभावानं किंमत त्याची बघितली तर 7 ते 8 कोटी रुपये। विशेषतः त्यांनी ज्या 9 गुंठे जागेवरचं रिझर्वेशन काढलं तो तुकडा होता त्याचं काढलं, आज सुद्धा ही जागा रिझर्वमध्ये आहे, सहल केंद्रामध्ये आहे, ती जागा यांनी वाटून घेतल्या। त्याचबरोबर त्यांनी पलीकडं 33 गुंठे जागा घेतली आहे, ह्या मोजणी करत असताना त्याच्यावरती अजून नाव लावलेलं नाही, कारण त्याचं नाव हे पोलीस खात्याची आणि महाराष्ट्र शासनाची निगडीत असल्यामुळं ते अजून नाव लावायचं राहिलेलं आहे। त्यांना हे सगळं तपास करत असताना त्यांच्या लक्षात आलं की यांनी याच्यामध्ये तपास चालू केलेला आहे, त्यामुळे ते थांबलेलं आहे। आणि याच्या बाबतीमध्ये मी या दोघांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री असतील, शरद पवार साहेब असतील, विरोधी पक्षनेते असतील, राज्यपाल असतील, यांच्याकडं ह्या संस्थेवरती यांनी जो दरोडा घातला आहे याच्या संदर्भात सगळी आणि कोल्हापूरची जी आजची परिस्थिती आहे या सगळ्या जागेंच्या बाबतीमध्ये मी त्यांना त्यांच्यावरती कानावरती घालणार आहे। जिल्हाधिकाऱ्यांनी काल आम्ही त्यांच्यावरती भेटलो, लोकशाही दिन होता, त्यांनी कमीत कमी माझं निवेदन घ्यायला पाहिजे होतं। त्यांनी मला सांगितलं तुम्ही अपील दाखल करा, ही काय माझी स्वतःची जमीन नाही आहे, ही शासनाची आहे, कोल्हापूर महानगरपालिकेची आहे, त्यामुळं त्यांनी हे काम संपूर्ण बघणं गरजेचं होतं। ते जर असे ह्या दोघांच्या दबावाखाली काम करणार असतील तर मी तुमच्या कार्यालयाच्या दारात आत्मदहन करायला सुद्धा हे करणार नाही। ही जमीन ही पूर्णता तिथं त्या लेआउटमध्ये विस्तृत झाली असताना यांनी परत एक लेआउट केलाय, परत आणि एकदा दुसऱ्यांदा लेआउट केला आणि तिथं घरं बसवायचं काम करायचं, मग ही परमिशन झाल्या, त्यांची कम्प्लिशन झाल्या, हे सगळं असताना आणि तेवढ्यावरही यांचं भागलेलं नाही। हे तुम्हाला मी दाखवतो फोटो, यांनी ड्रीमवर्ल्ड वॉटर पार्कमध्ये कंपाऊंड घालून त्या पत्र्यामध्ये दरवाजा करून 15,000 गुंठेवरती कॉन्क्रीट टाकून ती जागा ताब्यात घेतलेली आहे। आणि त्याचा मेन म्हणजे नुसती ताब्यातून थांबले नाही, ते यांनी सातबारा रामोजी घोरपडेच्या नावावरती केला। आणि रामोजी घोरपडे, उदय घोरपडे यांचे वडील तिसरे जयसिंग घोरपडे हे 3 असताना 2 माणसांचा त्यांनी वटमुत्यार घेतलंय आणि विकसन करार पत्र घेतलंय। एक लक्षात घ्या, मला सतेज पाटील आणि संजय पाटील आणि त्यांच्या मंडळी जी कोण त्यांच्या फॉर्म मध्ये आहेत ज्ञान शांती मध्ये, त्यांना सांगायचं तुम्ही एक कोल्हापूरचे नामदार आहात, आमदार आहात, पालकमंत्री आहात, तुम्हाला बरं ही जागा 15 गुंठे देत असताना किंवा हे अतिक्रमण देत असताना हे कोल्हापूरचे सुजान नागरिक म्हणून त्याला असं वाटलं नाही की बाबा ही जागा आपण ताब्यात घेतल्या 20 वर्षासाठी घेतल्या आणि या जागेबद्दल त्यांनी काय केलं, मिलीभगत केली आणि ती जागा त्यांनी देण्याचं काम केलं। याच्यामध्ये कोणकोण दोषी असतील यांची पूर्णता चौकशी झाली पाहिजे। ज्या अधिकाऱ्यांच्यावरती दबाव टाकला त्या अधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली पाहिजे। त्यांनी जर माझ्यावरती
अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असतील तर त्यांची नोटीस घ्यायला मी ते सांगतील त्या ठिकाणी मी यात आहे। आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन साठी बेल आयकॉनवर क्लिक करा।